morning, students. Până azi am încat subiectul de learning topic mechanical properties of fluid. Prosa urmă ne înarăt calcea topic mă ne în calcea lecture mări ai suvat în prosa introduction deci am adică definitions în ghitilia deci am de la properties of mechanical properties of fluid. What is fluid? Asta le sau the substance which can flow, the substance which is capable to flow, the latent fluid, the liquid in gas and plasma, in this presentation we did that. Then the property of the motion is the electrical golden acid, the rest is falling. The properties of fluid in the inch are multiple by the property of the shahit. Properties of fluid one is, fluid consists of the fluid, that is, fluid is incompressible, this is the incompressible. Manche kasa स्पंज घेतला आपण प्रेस केला तर कॉम्प्रेस होतो आणि काढून घेतल्यानंतर परत म्हणजे याचा कॉम्प्रेस होतो तो कॉम्प्रेसिबल झाला तसं ते कॉम्प्रेसिबल नाही आहे कॉम्प्रेसिबल याचा ते कॉम्प्रेस होत नाही इट इज आयडियल इफ द फ्लुइड आयडियल असेल इट इज नॉट कॉम्प्रेसिबल आणि म्हणजे कॉम्प्रेसिबल तर नसेल कॉम्प्रेस होत नाही आहे व्हॉल्यूम कमी होत नाही आहे त्याचा अर्थ डेन्सिटी कॉन्स्टंट डेन्सिटी काय असते कॉन्स्टंट असते जर व्हॉल्यूम कमी झाला मास तेवढं राहणार व्हॉल्यूम कमी झालं डेन्सिटी वाढली व्हॉल्यूम वाढलं तर डेन्सिटी कमी होती म्हणजे कॉम्प्रेसिबल नसल्यामुळे व्हॉल्यूम चेंज होत नाही व्हॉल्यूम चेंज होत नसेल मास तर बदलणारच नाही आहे मास आणि व्हॉल्यूम जर कॉन्स्टंट असतील तर डेन्सिटी कॉन्स्टंट राहते सो दिस प्रॉपर्टी इट इज इनकॉम्प्रेसिबल सेकंड वन इज नॉन विस्कस नॉन विस्कस म्हणजे काय आता मी हा हात हवेतून असं खाली घेतो कोणतं मीडियम आहे एअर हात जर हात पाण्यातून खाली घेतला दुसरं यातील दोन्ही ठिकाणी जास्त आपूस पुढे जाणार आहे पाण्यामध्ये कारण तिथं फ्रिक्शन आहे याचं फ्रिक्शन कसं आहे निगिझिबल आहे पण आता हे जर आयडियल फ्लुइड असेल आयडियल फ्लुइड असेल तर याला कुठल्याही प्रकारचं फ्रिक्शन नसतं फ्रिक्शन कारण लिक्विडच्या फ्रिक्शनला फ्रिक्शन म्हणतात विस्कॉसिटी म्हणतात लिक्विडमध्ये जे फ्रिक्शन असतं त्याला विस्कॉसिटी म्हणतात आपण या टॉपिकमध्ये थोडीशी पुढे चर्चा करणार आहोत याचा त्याची विस्कॉसिटी काय असते नसते नॉन विस्कस आहे त्याच्यानंतर या फ्लुइडसाठी फ्लुइडचा फ्लोज असतील फ्लोचे प्रकार दोन आहे एक स्टेडी फ्लो आणि दुसरा स्टेडी म्हणण्यापेक्षा दुसरा शब्द ऐकलेले आहे स्ट्रीमलाईन फ्लो आणि टर्ब्युलंट फ्लो आपल्या टॉपिकमध्ये थोडंसं पुढे येईल स्ट्रीमलाईन आणि टर्ब्युलंट स्ट्रीमलाईन आपण आपल्या भाषेमध्ये त्याला स्टेडी म्हणतो स्टेडी याचा संत प्रवाह असेल आणि स्टेडी फ्लो असेल तर जो त्या फ्लोमधला कुठलाही पार्टिकल घेतला कुठलाही लेअर घेतला तर त्याची विलॉसिटी ड्रॉप काय राहणार आहे कॉन्स्टंट अशा पद्धतीचा त्याचा फ्लो कसा असतो स्टेडी असतो आणि याच्यामध्ये इरोटेशनल फ्लो नसतो इरोटेशनल फ्लो नसतो इरोटेशनल याचा अर्थ काय टर्ब्युलंट जसं स्टेडी स्ट्रीमलाईन म्हणतात तसं इरोटेशनल आपण दुसरा शब्द वापर टर्ब्युलंट याचा स्टेडी असतो म्हणजे टर्ब्युलंट नसतो असं वेगळ्या अर्थाने दिलं आहे इट इज इट हॅज नो इरोटेशनल फ्लो म्हणजे या फ्लोमध्ये इरोटेशनल फ्लो नसतो हा फ्लो जो असतो तो स्टेडी असतो स्ट्रीमलाईन असतो नॉन विस्कस फ्लुइड असेल आणि इनकॉम्प्रेसिबल असेल त्याचे काही प्रॉपर्टीज आहेत त्याच्यानंतर आपण काय आणखी काय मुद्दे सांगितले इंटरमॉलिक फोर्सेसचे दोन प्रकार असतील कोहेजन अडेशन इंटरमॉलिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन टू आयटम्स ऑर मॉलिक्युल्स आयटम्स ऑर मॉलिक्युल्स ऑफ द सेम सबस्टन्स त्यानंतर आपण कोहेजन फोर्स आणि इंटरमॉलिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन टू आयटम्स ऑर टू मॉलिक्युल्स ऑफ द डिफरंट सबस्टन्स आहेत त्याला म्हणतात अडेशन फोर्स त्याच्यानंतर रेंज ऑफ मॉलिक्युलर अट्रॅक्शन म्हणजे काय तर दोन ॲटम्समध्ये असणारा मॅक्झिमम डिस्टन्स की ज्या डिस्टन्समध्ये दोघांमध्ये काय असतो फोर्स एक्झिस्ट होतो त्याच्यापेक्षा पुढे गेला की तो आउट ऑफ रेंज जसं म्हणतो तसं मॅक्झिमम डिस्टन्स बिटवीन टू ॲटम्स अप टू विच देर एक्झिस्ट द इंटरमॉलिक फोर्स आता मॅक्झिमम डिस्टन्स बिटवीन टू ॲटम्स ऑर मॉलिक्युल्स अप टू विच द इंटरमॉलिक फोर्सेस आर इफेक्टिव्ह त्याला रेंज ऑफ मॉलिक्युलर अट्रॅक्शन म्हटलं जातं आणि कुठलाही मॉलिक्युल सेंटर घेऊन त्याच्यावर एखादा स्पियर तयार केला स्पियर आता हा फ्लुइड म्हणजे आपण लिक्विडच्या बाबतीत सांगतो लिक्विडचा काय असा स्पियर बनवता येतो म्हणजे इमॅजिनरी स्पियर कुठं जातं इमॅजिनरी शब्द पाहिजे आणि इमॅजिनरी स्पियर ड्रॉन अराउंड द मॉलिक्युल विथ द मॉलिक्युलर सेंटर अँड इट इज इक्वल टू रेंज कुठलाही मॉलिक्युलर सेंटर घेऊन आणि रेंज एवढी रेडियस घेऊन त्याच्यावरती तयार केलं स्पियर म्हणजे त्या मॉलिक्युलचा काय असतो स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स तर हा मॉलिक्युल या स्पियरमध्ये प्रत्येक मॉलिक्युल काय करू शकतो फोर्स एक्झर्ट करू शकतो कारण स्पियरमध्ये असणारा प्रत्येक मॉलिक्युल हा याच्या रेंजमध्ये असतो सो
sphere of influence. तर या गोष्टीच्या टर्म्स आहेत आणि मग आपण आता थोडस पुढे जाणार आहोत. आपण म्हटलं तर आपल्याला लिक्विड सर्फेसचं बिहेव्हिअर काय असतं ते सांगायचं. सो पुढचा आर्टिकल आहे बिहेव्हिअर ऑफ फ्री सर्फेस ऑफ लिक्विड. तर बिहेव्हिअर ऑफ लिक्विड सर्फेस, ती लिक्विडला सर्फेस जो दिसतो त्याला फ्री सर्फेस म्हणतात. लिक्विडला वरती आपण काय म्हणतो, भांड्यामध्ये पाणी घेतलं वर दिसणारा जो सर्फेस तो फ्री सर्फेस. या फ्री सर्फेसचं बिहेव्हिअर काय असेल आणि या फ्री सर्फेसचं बिहेव्हिअर काय असेल हे सांगण्यासाठी आपली छोटीशी डायग्राम इथे दाखवलेली आहे. यू हॅव टू कन्सिडर लिक्विड फ्लॅट कंटेनर्स पसरड भांडं आहे. That container of liquid is there, and you have to consider three different molecules of liquid A, B, and C at the three different positions. We have taken up three molecules dakhule. Konache dakhule? Liquid. Ata ya three molecules madhe each and every molecule has its sphere of influence. Pratyekacha sphere of influence ekta radius molecule kami jast zali asel pan pratyekacha radius arthatas kay asel paije same. Yachi radius evdi, yachi radius evdi, yachi radius evdi asel paije. So we have considered three liquid molecules A, B, C with their sphere of influence. Molecule sphere of influence of molecule A is well within liquid. Ya sphere molecule A cha sphere purnapane liquid madhe aahe. मॉलिक्यूल बीचा काही भाग एअर मध्ये, स्पियर जो आहे त्याचा काही भाग एअर मध्ये, तर सीचा काही भाग पुण्यापेक्षा अर्धा भाग एअर मध्ये, अर्धा लिक्विड मध्ये. यापूर्वी त्याचे वेगळे पोझिशन्स आहेत त्याच्यामध्ये. आणखी एक गोष्ट तुला सांगायची आहे, लिक्विड सर्फेसचा जर वरचा एक लेअर घेतला, लेअर लिक्विड सर्फेस त्याचा एक लेअर घेतला, तर लेअर मोठा दाखवला आपण एवढा मोठा तिथे दाखवला आपल्या माहितीसाठी. हा लेअर, हा जो लेअर आहे या लेअरची थिकनेस जर लेअर घेतला तर या लेअरला सरफेस फिल म्हणतात. सो फ्री सरफेस ऑफ लिक्विड इज थिकनेस इक्वल टू रेंज इज कॉल्ड एज द सरफेस फिल. लिक्विडचा जो फ्री सरफेस आहे ती ज्याची थिकनेस आहे, जाडी म्हणतो आपण, थिकनेस किती आहे, रेंज एवढी आहे त्या सरफेस लेअरला काय म्हटलं जातं, सरफेस फिल्म म्हटलं जातं. त्याचा सरफेस फिल्मची थिकनेस किती असणार आहे, रेंज एवढी असणार, याच्यापेक्षा मोठा नाही आहे एवढा. या पद्धतीने मग आपल्याला असं लक्षात येईल, मॉलिक्युल बी हा सरफेस फिल्म मधला आहे, मॉलिक्युल ए फिल्मच्या खाली लिक्विड मधला आहे, मॉलिक्युल सी हा सरफेस वरचा आहे. सो यू हॅव कन्सिडर लिक्विड मॉलिक्युल सी बी एंड सी. द लिक्विड मॉलिक्युल ए इज वेल विदिन द लिक्विड, मॉलिक्युल बी इज जस्ट बिलो द सर्फेस ऑफ लिक्विड, अँड मॉलिक्युल सी इज ऑन द सर्फेस ऑफ लिक्विड. अशा वेगवेगळ्या ठिकाणची मॉलिक्युल्स घेतलेली आहेत आणि आता या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणची जी मॉलिक्युल्स असतील या मॉलिक्युल्स मध्ये अजून स्पियर आहे, एक स्पियर कुठल्या तरी दाखवतो. आता हा त्या मॉलिक्युलचा सीपी अदर सेंटर मॉलिक्युल ए इथला सी ए मॉलिक्युल सेंटर दाखवतो आणि मग त्याच्या मोठी आपण अशी ॲरो दाखवतो. हे ॲरो काय असतो आणि हे सिमेंट्रिक दाखवते आपण, सिमेंट्रिक दाखवते, सिमेंट्रिक याचा त्याला हा पर्यंत असेल, याला हा पर्यंत असेल, याला आणि आपण जास्ती सिमेंट्रिक दाखवण्याची असेल. मग आता याच्यात काय दाखवायचं आपल्याला, तर मी म्हटलं की हा जो मॉलिक्युल आहे त्याचा हा स्पियर, त्या स्पियरची सीडी आहे रेंज येऊन, मग या रेंजमध्ये असणारा प्रत्येक मॉलिक्युल याच्या इन्फ्लुएन्स मध्ये, याचा हा मॉलिक्युल या स्पियरमधल्या प्रत्येक मॉलिक्युल कोर्स एक्सेप्ट करू शकतो. याचा इथला मॉलिक्युल सुद्धा एका प्रोसिजर करणार, कारण मी रेंज अंतर्गत रेंजपेक्षा कमी आहे. इथला मॉलिक्युल सुद्धा प्रोसिजर करेल, इथला मॉलिक्युल प्रोसिजर करेल, इथला इथला सगळे मॉलिक्युल. याचा जसा ए हा बाकीच्या मॉलिक्युलवरती कोर्स एक्झर्ट करू शकतो, ते बाकीची मॉलिक्युल सुद्धा ए वरती कोर्स एक्झर्ट करणार आहे. आणि म्हणून या इकडची लाईन दाखवली हे मॉलिक्युल्स असतील, नंबर ऑफ मॉलिक्युल्स असतील. हे सगळे मॉलिक्युल ए वरती कोर्स, म्हणजे हा मॉलिक्युल बाजूला इथे एक मॉलिक्युल, हा मॉलिक्युल याला स्वतः अट्रॅक्ट करेल, हा मॉलिक्युल याला स्वतः अट्रॅक्ट करेल. सगळे मॉलिक्युल इथं जे असणार त्या रेंजमध्ये हे सगळे मॉलिक्युल मॉलिक्युल ए ला अट्रॅक्ट करणारे सगळ्यांचा कोर्स या दिशेला असेल. हा या ठिकाणचा रिझल्टेड कोर्स आपण दाखवतो, त्याचा अर्थ आपण म्हणतो असतो. त्याच्याबरोबर आपण इकडे दुसरा, त्याच्याबरोबर आपण इकडे इकडे असे वेगळे कोर्सेस आहेत. याचा या मॉलिक्युल ए वरती फॉर द मॉलिक्युल ए ऍज द स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स इट लाईज इन द लिक्विड, याचा स्पियर ऑफ इन्फ्लुएन्स पूर्णपणे लिक्विड मध्ये. देअरफोर दिस मॉलिक्युल ए इज अट्रॅक्टेड इक्वली इन ऑल डायरेक्शन, सगळी मिळून त्याच्यावरती सारख्या प्रमाणात कोर्सेस आहेत. देअरफोर मग जर इकडून कोर्स तेवढा जिंकलाय, इकडे तेवढा जिंकलाय, इकडे तेवढा जिंकलाय, इकडे तेवढा जिंकलाय असं जर असेल, तर याला हा कॅन्सल होणार, याला हा कॅन्सल होणार, याला हा कॅन्सल होणार, सगळ्यासाठी एकमेकाला कॅन्सल होणार.
It means that all the forces acting on the molecule cancels each other, and therefore resultant force acting on the molecule A is zero. Molecular tip forces are not there. And if the molecular tip forces are not there, the molecule boundary is not there. This molecule becomes free, or it acts on the free molecule. It behaves just like the free molecule. So, molecule A, atau apa molecule A, ini mungkin ekta A nahi hai, tapi just asalnya molecule satu kira jadi sphere kaya sekarang polymer liquid molecule. So all the molecules whose sphere of influence lies in the liquid are free molecules. That is, the all molecules like A, is atau A satu segala molecules kaya sekarang ada free sekarang. Yang satu liquid je, entire madly molecules kaya sekarang free sekarang, they can move from one place to another place just like gas molecule. But they cannot escape out. आता बाहेर नाही करू शकत, का नाही करू शकत आपण चर्चा करूया. पण ऑल द मॉलिक्युल्स आर फ्री मॉलिक्युल्स, सगळे मॉलिक्युल्स फ्री असतात, कुठले जस्ट लाईक द ए. देन व्हॉट इज अबाउट मॉलिक्युल बी? आता मॉलिक्युल बी चा विचार करायचा. मॉलिक्युल बी, आता इथे हा मॉलिक्युल जर बी घेतला तर सर्फेस असा आहे, सर्फेस वरती याचा काही भाग एवढा भाग एअर मध्ये, मग हा राहिलेलाच पाहिजे लिक्विड मध्ये. आता कसं होणार आहे, सिमेट्रीचा जर विचार केला तर याचा अर्ध्याचा थोडासा भाग एअर मध्ये आणि बाकी सगळा भाग खाली आहे. मग असं जर असेल तर एअर मॉलिक्युल्स असणार, एअर मॉलिक्युल जसे हे मॉलिक्युल जंप असेल तर तसे एअर मॉलिक्युल करणार. कोणत्या प्रकारचं असणार आहे, तर एअर मॉलिक्युल ग्रुप मॉलिक्युल बी वरती ऍक्ट फोर्स हा ऍडेसिव्ह असणार आहे. आणि आपण काल सांगितलं कोहेजिव्ह फोर्स ऍडेसिव्ह फोर्स मध्ये कोहेजिव्ह फोर्स हा नेहमी काय असतो स्ट्रॉंग, आणि एअर मॉलिक्युल्स कडून मुळातच इंटरॅक्शन काय असतो निग्लिजिबल. याचा अर्थ एअर मॉलिक्युल याच्यावर एक्झॅक्ट होणार जो ऍडेसिव्ह फोर्स आहे तो निग्लिजिबल असतो, कारण मॉलिक्युल संख्या कमी असणार आहे, फोर्स त्यांचे इंटरॅक्शन कमी असतात. तो ऍडेसिव्ह फोर्स काय असणार आहे, तो कोहेजिव्ह फोर्सच्या तुलनेमध्ये निग्लिजिबल असतो. सो ऍज अ मॉलिक्युल बी इज जस्ट बिलो द सर्फेस ऑफ लिक्विड, सम पार्ट ऑफ इट्स स्फियर ऑफ इन्फ्लुएन्स लाइज इन द एअर, lies above the liquid surface, which contains air molecules, which contains few number of air molecules. And the force cohesion, sorry, adhesion force exerted by the air molecules is negligible as compared to the cohesion force exerted by the all liquid molecules. Yeah, liquid molecules do have cohesion force as a technical name, and adhesion force kaha raha to negligible uniya or just here kahi hi vichar ke manda nahi hai. Ata raha hila evada dhama ata cbd sa vichar ke manda अप्पर लोअर हाफ आणि अप्पर हाफ, अप्पर हाफमध्ये लिक्विडमध्ये संख्या कमी झाली, लोअर हाफमध्ये असणारी संख्या जास्त आहे. याचा इंटरॅक्शन कुठल्या मधून जास्त असणार आहे, सिमेट्रीचा विचार केला आपण थोडस असं दाखवतो. हा मॉलिक्युल बी आहे, याचा हा फोर्स कदाचित कॅन्सल इकडे जाणार असेल, बी असेल, दोन फोर्सेस कॅन्सल होणार आहेत का, मी आपण स्थिर दाखवणार आहे कॅन्सल होणार आहे का नाही होणार, म्हणजे दोघांना जाणी जनरेट असा इकडे लॉ पॅन डाऊन पॅकेजनुसार कॅन्सल होती. समजा मी फोर्स असे दाखवतो, या दोघांचा पण रिझल्ट इकडे फोर्सेस असे दाखवले तरी याचा रिझल्ट इकडे देतो. याचा अर्थ हे सगळे लोअर हाफ मध्ये गेले मॉलिक्युल्स आहेत, हे सगळ्यांचा रिझल्ट असतात रिझल्ट. आणि नंतर अप्पर हाफचा विचार केला तर अप्पर हाफ मध्ये एवढे मॉलिक्युल्स नाही, संख्या कमी आहे. इथं जेवढी इथं जर एखादा मॉलिक्युल असतात तर कमी असतात, इकडे हजारचा फोर्स जर दहा असेल तिकडे मात्र दहा राहणार नाही, कारण लिक्विड मॉलिक्युल संख्या कमी. सो बाय द सिमेट्री, by the symmetry of this sphere, this molecule B is acted upon by ikadla force kami ikadla force jaast hai kitna asel tikra samta sath hai pan dhar is such be zero nahi rahnar ata vaja vati honar ek vati ek khali hai yacha arth yacha arth asta down force kitre t ha molecule thoda sa azu thoda var kitna var kitna ikadla var jana apni ha sphere cha kai bhag adik air madhe jana ikte sankhya kami honar azun force 5 zala tar result force 5 honar. दहामधून पाच वजा केला, अजून थोडं स्पीअर वर सरकलं, अजून थोडस वर सरकलं, इथली संख्या कमी झाली, इथला फोर्स कमी झाला, आणि इथला फोर्स कमी झाला, इथला राहिला दोनच, दहामधून दोन गेली तिकडे राहिली आठ, डाऊनवर्ड फोर्स किती राहिला आठ. याचा अर्थ हा मॉलिक्युल जसं वरती सरकत जाईल तसं त्याच्या डाऊनवर्ड फोर्स टाकत जातो, वाढत जातो. मग हा फोर्स या मॉलिक्युलवरती नाही आहे, पण हा फोर्स कोणावरती आहे, का बी मॉलिक्युल. कुठला बी मॉलिक्युल आहे, जो मॉलिक्युल आहे सरफेस मध्ये आहे. So each and every molecule in the surface film is acted upon by the downward force. So all the molecules like B, B surface, सगळे molecules असतात की जे surface film मध्ये याच्यावरती प्रत्येकावरती काय असतो, इंटेरियर डाऊनवर्ड फोर्स असतो. अँड दिस फोर्स इन्क्रीजेस
and the molecule is near to the surface. Just a molecule surface is over there, just as a force guy on the throat. What does that do? It becomes maximum. That is the maximum. You know that, eh? A molecule can bring it up. Surface like in a mother, C molecules which are here. C molecules which are here. It's up. It does have a food of an air molecule. And in air molecule, I see the air thing that you try to go for niggly. We are not down. Who's kicking around foods at that? Yes, of the air molecule is on there. Maximum force is same. Now, what is the force surface thing for each other? Because of molecule which are just force of same. Deci खाली घेतलं फोर्स कमी होणार आहे त्याच्या खाली घेतलं अजून फोर्स कमी होणार आहे अजून कमी होणार आहे अजून कमी होणार आहे अजून कमी होणार आहे या पद्धतीने जसं समजून खाली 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 जाईल फोर्स कमी आणि समजून सरफेस वरती सरफेस ज्यांचा फोर्स वाढत जातो त्यामुळे सरफेस वरती सरफेस वरती मॅक्सिमम डाउन फोर्स आता या सगळ्यातून आपलं लक्षात असेल तर सरफेस फिल्म जी आहे त्या सरफेस फिल्म मधले जे बी मॉलिक्युल साठी मॉलिक्युल आहे त्याच्या प्रत्येकावरती डाऊन फोर्स असणार आहे आणि हा फोर्स जसं मॉलिक्युल बी चा डिस्टन्स सरफेस पासून असणारा डिस्टन्स जे आहे कमी कमी होत जाईल मॉलिक्युल बी सरफेस कडे जाईल सरफेस कडे जाईल तो होता यानंतर हे असते आता कमी झालं परत कमी झालं मॉलिक्युल सर सरफेस तो वरती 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 आपण घेतलो तर त्याच्यावर काय होणार डाऊन फोर्स काय होत जातो वाढत जातो आणि जेव्हा मॉलिक्युल सरफेस वरती जातो तेव्हा सगळ्यात काय असतो त्याच्यावरती मॅक्सिमम फोर्स असतो आणि म्हणून आपण लक्षात ठेवायचं सरफेस फिल्ममध्ये असताना प्रत्येक मॉलिक्युलवरती फोर्स असतो आता आणखी एक महत्वाचा मुद्दा जर फोर्स असेल त्या प्रत्येक मॉलिक्युलवरती फोर्स जर असेल तर फोर्स मग कोणती एनर्जी असते पार्टिक्युलर मॉलिक्युलर बॉडीला पोटेन्शियल एनर्जी असते म्हणून लक्षात ठेवा ईच अँड एव्हरी मॉलिक्युल द सरफेस फिल्म ईच अँड एव्हरी लिक्विड मॉलिक्युल द सरफेस फिल्म पजेसेस द पोटेन्शियल एनर्जी प्रत्येक मॉलिक्युलला पोटेन्शियल एनर्जी असणार आहे बिकॉज ईच अँड एव्हरी मॉलिक्युल इज अपॉन बाय द फोर्स डाउन फोर्स जिथं फोर्स कमी असेल पोटेन्शियल जी कमी असेल जिथं जास्त असेल तर या पद्धतीने राहणारच आहे जिथं फोर्स कमी तर फोर्स जेवढा जास्त पोटेन्शियल एनर्जी असते फोर्स कमी तेवढी पोटेन्शियल एनर्जी कमी असते आणि मग इथं तसंच आपण सांगतोय मॉलिक्युल बी सारखे सगळे मॉलिक्युल्स आहेत प्रत्येकावरती फोर्स असणार आहे हा फोर्स कमी जास्त प्रमाणात असणार आहे डिस्टन्स सरफेस पासून डिस्टन्स जास्त असेल फोर्स कमी सरफेस पासून डिस्टन्स कमी फोर्स वाढतो आणि सरफेस वर केल्यावर फोर्स मॅक्सिमम राहतो त्याच्या त्या सरफेस फिल्ममध्ये सगळ्या मॉलिक्युलवरती फोर्स असणार आहे आणि देअरफोर ईच अँड एव्हरी मॉलिक्युल इन द सरफेस फिल्म पजेसेस द पोटेन्शियल एनर्जी हे मॉलिक्युल्स काही एनर्जी पजेस करत नाही आहे पण इंटेरियरचे मॉलिक्युल्स काय करतात कायनेटिक एनर्जी कारण मोशन मध्ये दे आर फ्री दे कॅन मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर जस्ट लाईक द गॅस मॉलिक्युल याचा त्यांना कायनेटिक एनर्जी असणार आहे याला फ्री आहे त्याचा फोर्स नाही आहे फोर्स नाही पोटेन्शियल जी नाही आहे या मॉलिक्युलला कुठल्या प्रकारची आणि आहे कोणती कायनेटिक एनर्जी याच्या उलट इथं प्रत्येक मॉलिक्युलवरती पोटेन्शियल प्रत्येक मॉलिक्युलला पोटेन्शियल जी आहे हा मॉलिक्युल जागा सोडत नाही आहे त्या सरफेस फिल्मची थिकनेस एवढीच आहे अगदी कमी आहे एक नॅनोमीटर थिकनेसचा जो लेअर असेल त्याच्यातले सगळे मॉलिक्युल्स स्वच्छ असतात बाउंड असतात फ्री नसतात प्रत्येकावरती डाउनवर्ड फोर्स असतो आणि मग असं जर डाउनवर्ड फोर्स असेल तर ते मॉलिक्युल्स फ्री नाही आहेत ईच अँड एव्हरी मॉलिक्युल पोटेन्शियल द पोटेन्शियल टेकिंग डू नॉट पोटेन्शियल द लक्षात ठेवायचं आपला ऑब्जेक्टिव्ह सिद्ध होता लक्षात ठेवण्यासारखा आहे लक्षात ठेवायचं आता मग जर या फिल्ममध्ये सगळेच मॉलिक्युल्स वरती जर फोर्स असेल प्रत्येकावरती जर फोर्स असेल तर प्रत्येकाला पोटेन्शियल एनर्जी असेल त्या प्रत्येकाला पोटेन्शियल एनर्जी असेल सरफेस फिल्म आणि मग प्रत्येकाला जर पोटेन्शियल एनर्जी यायच्या प्रत्येक मॉलिक्युल पोटेन्शियल एनर्जी पाहिजे असेल ठीक आहे आता पोटेन्शियल प्रत्येक बॉडीची आपल्याला हे माहीत पाहिजे बॉडीची कुठली बॉडी घेतली तर बॉडीला जर पोटेन्शियल एनर्जी असेल ती बॉडी जास्तीत जास्त पोटेन्शियल एनर्जी मेंटेन करते का कमीत कमी करते हे आपल्याला माहीत पाहिजे आता तू म्हणाला साधारणपणे धनुष्य आपल्या प्रतिनिधीचा असा असेल धनुष्य हे आहे धनुष्याची दोरी आपण ओढतोय धनुष्याची दोरी काय तयार होतं त्याच्यामध्ये आपण जेवढी जास्त होऊ तेवढा फोर्स जास्त द्यावा लागेल आणि जेवढा फोर्स जास्त द्यावा लागेल तेवढी त्याच्यामध्ये काय होणार आहे पोटेन्शियल एनर्जी क्रिएट होणार आहे याचा की इकडे अंडिंग पोटेन्शियल वाढत जाते आणि सोडलेलं तर परत येणार आहे येणार याचा अर्थ त्याला पोटेन्शियल जी काय असणार त्या ठिकाणी मिनिमम आणि इकडे जरीची पोटेन्शियल जी मॅक्सिमम याचा अर्थ नॉर्मली इथं असेल इथं पोटेन्शियल जी काय असते त्याची मग मिनिमम काय असते मिनिमम
of liquid has maximum force, maximum potential energy, tries to maintain the minimum potential energy, it tries to move in the interior, and due to this, surface tries to contract. Surface camera tries to contract, it has tendency to contract, it has tendency to minimize its surface area, and this tendency gives rise to the phenomena called as the surface tension. It means that this surface tension is the phenomena which is produced due to the molecules, which is produced due to the molecular forces, which is produced due to the minimum potential energy. It means that this phenomena is a molecular phenomenon. That's the phenomena is a molecular phenomenon. Molecules are tendential to phenomena. म्हणून सरफेस टेन्शन इज अ मॉलिक्युलर फिनॉमिनन. आपण डेफिनेशन सांगितली नाहीये, डेफिनेशन पुढे समजणार आहोत, पण प्रत्येक लिक्विड सरफेस टेन्शन काय असते, मिनिमाइज करण्याची असते. त्याचं एक छोटंसं अगदी साधं सोपं उदाहरण सांगू तुम्हाला. एक मेटल रिंग घ्या, एक मेटल रिंग घ्या, सर्क्युलर मीटर रिंग, त्याचा डायमीटर असेल 10 सेंटीमीटर असेल. त्याला एक दोरा बांधायचा, दोरा बांधायचा, दोरे घेऊन 15 सेंटीमीटर काय करतो मोठा, त्याचा डायमीटर विषय जास्त रिंग आणि दोरा सगळं आणि बाहेर काढायचं. बाहेर काढल्यानंतर त्याच्यामध्ये काय करतो, सोप फिल्म तयार होतो. लेअर बारीक लिक्विड झाली, लेअर तयार होतो, त्याला मी पाच म्हटल्याकडे सोप फिल्म म्हणतो. इथं पातळ लेअर आहे, सोप फिल्म तयार होतो. आता ही जी सोप फिल्म आहे त्याच्यामध्ये हा दोरा आहे. मग आपण काय म्हणायचं, जे प्री सर्फेस जो लिक्विडचा जो फिल्म असते, लिक्विडचा जो सर्फेस आहे, त्याची टेन्शन काय असते, कॉन्ट्रॅक्ट होण्याची असते, मिनिमाइज होण्याची असते. कसं दिसतं पाहता येईल, दिसतंय का कसं, काय काय नाही दिसत. पण आता ही जी फिल्म आहे, एका साईडची जर फिल्म आपण बर्स फोडली, एका साईड दोरा मध्ये दोरा आहे, इकडे फिल्म आहे, इकडे पण फिल्म आहे, एका साईडची फिल्म जर बर्स केली तर असा दोरा नाही आहे. आता काय होतो, मग दोरा आपोआप असा सेट तयार करतो आणि फिल्मचा एरिया कमी होतो, आपोआप कमी होतो. त्याचा सर्फेस टेनिश कॉन्ट्रॅक्शनची ती मिनिमाइज होण्याची आहे, ती दिसते. मी दोऱ्याला आत ओढलं जातं, कारण दोऱ्याची लिमिट जास्त असेल बरं ओढलं जातं. समजा मी या बाजूने फिल्म कट केली तर दोऱ्याचा खेळ ओढला जातो, इकडची फिल्म नाही. पण दोरा असताना मध्ये राहतो प्रकाश चमकल्याप्रमाणे, कारण इकडे जी इकडे कॉन्ट्रॅक्शन आहे तशी इकडे कॉन्ट्रॅक्शन टेनिशी आहे. इकडे दोऱ्याला आत ओढलं जात नाही, इकडे ओढलं जात नाही, तर दोरा कुठेच जात नाही, मध्येच राहतो. पण जर इकडची फिल्म कट केली तिकडे ओढलं जातं, तिकडची फिल्म कट केली तर इकडे ओढलं जातो. याचा अर्थ या सर्फेसची टेन्शन काय असते, मिनिमाइज होण्याची. जेवढा दोऱ्याची लेंथ थोडीशी अजून जास्त असेल, दोऱ्याची लेंथ अजून जास्त असेल, तर अजून सर्फेसची काय होणार आहे, कमी होणार आहे. याचा अर्थ सर्फेस मध्ये मिनिमाइज किंवा कॉन्ट्रॅक्ट होण्याची टेन्शन आहे, आपण इथं होऊ शकतो. याचा आपण पुढे परत एकदा एक्सप्लेनेशन. लिक्विड सर्फेस कुठलाही फ्री सर्फेस घेतला तर त्या फ्री सर्फेस मध्ये काय असते, टेंडन्सी टू कॉन्ट्रॅक्ट. कोणासारखा मी होतो, स्ट्रेच्ड इलॅस्टिक मेम्ब्रेन. पातळ रबर जो आहे तो असा ताणला, स्ट्रेच केला इलॅस्टिक मेम्ब्रेन रबरचा आहे, तो ताणला तर त्याची टेंडन्सी काय असते, कॉन्ट्रॅक्शन. एक्झॅक्टली सिमिलर द फ्री सर्फेस ऑफ लिक्विड बिहेव्स लाईक द स्ट्रेच्ड इलॅस्टिक मेम्ब्रेन, हॅज टेंडन्सी टू minimize this surface area, it has tendency to contract, and this tendency gives rise to phenomena. Yes, that has surface kasai, under tension and just membrane sarkai mhanje under tension hai. Yes, that is surface mhanje kay ahe, tension hai mhanje phenomena, mhanje surface tension ka phenomena create hoto. Ata hi surface tension ne mukha kay asel, kashi tyachi vyakhya apan sangayche, हे पुढे आहे. पण या सर्फेसमध्ये टेन्शन असतं, सर्फेसमध्ये कॉन्ट्रॅक्शनची टेन्शन आहे, आणि त्यामुळे तो इलॅस्टिक मेम्ब्रेन सारखी बिहेव होतो, इच अंडर टेन्शन. मीन्स दॅट इच अँड एव्हरी फ्री सर्फेस ऑफ लिक्विड पजेसेस द सर्फेस टेन्शन विच इज द मॉलिक्युलर फिनॉमिना. या पद्धतीने आपल्याला लिक्विड सर्फेस बिहेवियर सांगायचं आहे. ए मॉलिक्युल, बी मॉलिक्युल, सी मॉलिक्युल नुसार बी आणि सी दोघांचा, या दोघांचा रोल महत्वाचा आहे. त्यातील जास्त मॉलिक्युल सीचा रोल महत्वाचा आहे, कारण त्याच्या मॅक्झिमम पोटेन्शियल एनर्जी आहे, आणि ती पोटेन्शियल जी कमी करण्याची त्या प्रत्येक मॉलिक्युलचा प्रयत्न राहतो, आणि तो प्रयत्न याचा टेन्स टू मूव्ह असं म्हणून पाहिजे. मी प्रत्येक मॉलिक्युल खाली जाण्याचा प्रयत्न आहे की खाली जात नाही आहे, लिक्विड सर्फेस खूप कमी होते, पण त्याच्याकडे टेन्शन असते. तिथे राहतो मी जर दोन्ही बाजूला फिल्म घेतली तर हा दोरा आहे तसं राहतो, इकडे ओढला जात नाही, इकडे मी आहे तसंच आहे, पण टेन्शन आहे, टेन्शन कशी बघितली, इकडे फिल्म कट केली, लिक्विड सर्फेस इकडचं काय कॉन्टॅक्ट झालं, कारण त्याच्यामध्ये ती टेन्शन आहे. सो ईच अँड एव्हरी फ्री सर्फेस ऑफ लिक्विड हॅज अ टेंडन्सी टू मिनिमाइज द सर्फेस एरिया. सो दिस इज अबाउट द बिहेवियर ऑफ द सर्फेस, बिहेवियर ऑफ द लिक्विड सर्फेस. ठीक आहे, कमांड ऑफ थँक्यू.